नमस्कार मित्रांनो, कावेरीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण देशी स्टाईलमध्ये घरातल्याच वस्तूंमध्ये आपण साहित्यामध्ये मटर पनीरची रेसिपी बघणार आहोत। चला मग मी इथे कढई ठेवली आहे, ह्याच्यात मी 2 चमचे तेल टाकून घेणार आहे। इथे मी 2 कांदे कापून घेतलेत मोठे मोठे। कांद्याचा आपल्याला कलर नाही चेंज करायचा आहे, फक्त 5-10 मिनटं फक्त त्यांना हे तेलामध्ये सोते करून घ्यायचे आहेत। म्हणजे बघा कांदे आपले चांगले झाले आहेत परतून। आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो आणि हे आलं लसूण आणि मिरच्या कापून घेतल्या 2-3। हलकंसं टोमॅटो नरम होण्यासाठी मी मीठ टाकून घेणार आहे। आणि हलकंसं 2 चमचे एवढं पाणी टाकून झाकण ठेवून लावून 10 मिनटं ठेवणार आहे, टोमॅटो आपले सॉफ्ट होण्यासाठी। चला आपले 10 मिनटं झाले आहेत। आता आपले टोमॅटो पण सॉफ्ट झाले आहेत। आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर मिक्सरमध्ये वाटून घेते। हे बघा मी आपली ग्रेव्ही वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये। इथे मी 2 चमचे तेल गरम करत ठेवलं आहे। गॅसची फ्लेम मी स्लो केली आहे आणि इथे मी 2 चमचे काश्मीरी लाल तिखट टाकून घेते आहे आणि त्याच्यामध्येच आपण ही ग्रेव्ही टाकून घेणार आहोत। मध्ये ठेवणार आहे, लो टू मीडियममध्ये 10 मिनटं अशी मस्त शिजून देणार ग्रेव्हीला। हे बघा आपलं आता 10 मिनटं झालेली आहे। आता याच्यामध्ये मी 1 चमचा धनेपूड टाकून घेणार आहे आणि पाव टीस्पून एवढं जिरे पावडर टाकून घेणार आहे आणि हळद टाकून घेणार आहे। आता मी ह्याच्यातच वाटाणे टाकून घेणार आहे, कारण माझे वाटाणे फ्रेश आहे। भाजीला लागणार तेवढं आपण मीठ टाकून घेणार आहे। आणि आता मी गॅसची फ्लेम हाय करून 10 मिनटं शिजून देणार आहे। त्याच्यात आपलं तेल मस्त कढईमध्ये रिलीज झालेलं आहे। मी आता याच्यामध्येच पनीर टाकून घेणार आहे।
आता याच्यामध्ये मी हा शाही पनीर मसाला घेतला आहे, हा अर्धा चमचा एवढा टाकून घेणार आहे मी. आणि हलकीशी कस्तुरी मेथी घालून घेणार आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर ऑप्शनल आहे. मी ते एक ग्लास गरम पाणी करून घेतलं आहे. तुम्हाला ग्रेव्हीची थिकनेस कशी पाहिजे तुम्ही त्या हिशोबाने ठेवू शकता. नाही फ्रेश क्रीम, नाही काजू, अगदी घरातल्या साहित्यात आपण बनवलेली आहे मटर पनीर देसी स्टाईलमध्ये. आता मी अजून 5 ते 6 मिनटं झाकून ठेवणार आहे. नंतर तुम्हाला मग सर्व करून दाखवणार. चला, आता आपली मटर पनीरची भाजी तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. टाकून घेते आहे. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.